नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मऊसूत महिनाभर टिकणारे आणि खुसखुशीत बिना पाकाचे रवा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। या लाडवामध्ये आपण कुठेही दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ते अगदी महिनाभर टिकतात। त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 बाउल रवा, 1 बाउल साखर, 200 ग्रॅम तूप आणि आवडीनुसार काजू बदाम। आता आपण रवा भाजून घ्यायचा आहे। त्यासाठी पॅन मध्ये घालायचे 2 चमचे तूप। लागेल तसं तूप वापरणार आहोत आपण, सगळं एकदाच नाही वापरायचं। पॅन मध्ये आपण 1 वाटी रवा ओतून घेतले। आता हा दुसरा घालून घ्यायचा आहे। घरामध्ये जो रवा असेल तो रवा लाडवासाठी तुम्ही वापरू शकता, कारण की नंतर तो आपण मिक्सरला लावणार आहोत। रवा आपल्याला 2 ते 3 मिनिटं सतत असा हलवत राहत भाजून घ्यायचा आहे। त्याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाहीये आपल्याला। 3 ते 4 मिनिटं रवा छान भाजून झाल्याच्या नंतर राहिलेले जे तूप आहे ते सर्व तूप आपण घालून घेणार आहोत आणि पुन्हा रवा लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा। तूप थोडं थोडं करून घातलं की रवा अगदी खमंग भाजला जातो, चांगला फुलून येतो, खुसखुशीत होतो आणि आपल्या तुपाचा अंदाजही चुकत नाही। रवा लो फ्लेमवर सतत हलवत हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। रवा भाजत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही। गॅस जर मोठा केला तर रवा करपून कडक होतो आणि लाडू करकरीत लागतात। मला एकूण 15 ते 20 मिनिटं लागलेत रवा असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायला। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता त्यामध्ये घालून घेणार आहे वेलची पावडर आणि अगदी 2 चिमूट मीठ। गोडाचा पदार्थ म्हटला की थोडंसं मीठ घातलं की चव खुलून येते असं म्हणतात। वेलची पावडर आणि मीठ चांगलं मिसळून घेऊया आणि आता यामध्ये घालायची आहे पिठी साखर। मी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे। मिक्सरमध्ये बारीक केल्याने त्यामध्ये गाठी होत नाही आणि ती पटकन एकजीव होते। आवडीनुसार आपण कमी जास्त साखर करू शकतो। रवा गरम असताना साखर मिक्स करून घ्यायची। रव्याच्या उष्णतेने साखरेला थोडंसं पाणी सुटतं, त्यातच आपल्याला चांगली ती एकजीव करून घ्यायची साखर। रवा आणि साखर छान एकजीव झाले। आता हे मिश्रण थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देऊया। आपले लाडवाचे मिश्रण छान थंड झालंय। आता ते थोडं थोडं करून मिक्सरला वाटून घेऊया। गरम असताना रवा जर मिक्सरला लावून वाटला तर तो पातळ होण्याची शक्यता असते। रवा आणि साखर एकदम मऊसूत झाले, बघू शकता। आता उरलेलं सारण सुद्धा तसंच मिक्सरला फिरवून घ्यायचं। रवा साखर मिक्सरला फिरवून घेतल्यावर त्यातलं तूप आता वितळलंय। आता आपण हे 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊया। आपलं मिश्रण छान सेट झालंय, अगदी पाकाच्या लाडू सारखं। आता त्यामध्ये घालून घ्यायचे काजू बदाम, चांगले मिक्स करून घ्यायचं। आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया। तुम्हाला ज्या साईजचे लाडू आवडतात त्या साईजचे तुम्ही बनवू शकता। अगदी पटपट बनतात हे लाडू, खूप जास्त वेळ नाही लागत। एखादा त्यावर बेदाणा लावून घ्यायचा। अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेते। याप्रमाणे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत।